अकॅडमी या आपल्या लाडक्या YouTube चॅनल मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. Dear students, in this video I am going to discuss the very important questions and answers of aldehydes and ketones and carboxylic acids. This is the second part of this chapter. In this chapter I am going to discuss only short answer type questions, each carrying 2 marks. Actually, this part is belonging to the section B of chemistry question paper. म्हणजे क्वेश्चन पेपर मध्ये सेक्शन बी जो असणार आहे त्यामध्ये जे प्रश्न विचारले जाणार आहेत ते 2 गुणांसाठी असणारे आहेत. म्हणजे प्रत्येकी 2 गुण असणार आहेत. आणि मग या व्हिडिओ मध्ये मी असा प्रयत्न केलेला आहे की ऍक्च्युअली विद्यार्थ्यांनी उत्तर पत्रिकेमध्ये लिखाण कसं करायचं असतं की जेणेकरून त्या विद्यार्थ्याला सगळा स्कोर केल्यानं किंवा सगळेच्या सगळे मार्क्स हे त्याला मिळू शकतील, हा एक उद्देश ठेवून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. म्हणजे ऍक्च्युअल आन्सर शीट मध्ये लिखाण कसं अपेक्षित आहे आणि त्या लिखाणाला कसे गुण दिले जातात किंवा कोणत्या गोष्टीवर फोकस केल्यानंतर तिथं तुम्हाला ते गुण मिळतील या दृष्टिकोनातून उत्तर पत्रिका कशी मुलांनी लिहायची त्या दृष्टिकोनातून हे मार्गदर्शन या व्हिडिओ मध्ये केलेलं आहे. मला वाटतं हे निश्चित तुम्हाला आवडेल, यामध्ये कोणतीही शंका नाही. मित्रांनो, या सेकंड पार्ट ऑफ अल्डेहाइड्स कीटोन्स अँड कार्बोक्सिलिक ऍसिड या व्हिडिओ मध्ये आज आपण शॉर्ट आन्सर 1 टाइप क्वेश्चन्स प्रत्येकी 2 गुण असणारे आहेत असे महत्त्वाचे प्रश्न या संपूर्ण टॉपिक्स मधून आपण सिलेक्ट केलेले आहेत. त्याची उत्तरं कशी लिहायची हे आपण इथं आज पाहणार आहोत. त्या दृष्टिकोनातून कंटेंट आपल्याकडून कसा त्या उत्तर पत्रिकेमध्ये असणं अपेक्षित आहे हे इथं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. साधारणतः 5 ते 6 प्रश्न यामध्ये आपण घेतलेले आहेत की जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे असणारे आहेत. तर मला वाटतं हे निश्चित तुम्हाला व्हिडिओ आवडेल. हा व्हिडिओ आवडल्यानंतर आपण तो लाईक करावा, शेअर करावा आणि जर चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण तुम्हाला परीक्षा होई तोपर्यंत हीच नव्हे तर सीईटी असेल किंवा जेई असेल किंवा नीट असेल याही परीक्षेसाठी कशी तयारी करायची त्याचे व्हिडिओज हे तुम्हाला निश्चित वेळेमध्ये उपलब्ध होतील. यासाठी चॅनल सबस्क्राईब करणं आवश्यक असणार आहे. नाउ विल डिस्कस द व्हेरी शॉर्ट आन्सर टाइप क्वेश्चन. फर्स्ट क्वेश्चन टू यू, राइट क्लासिफिकेशन ऑफ एलिफॅटिक कीटोन्स विथ एक्झाम्पल्स. पेज नंबर 255. 255 पानावर साधारणतः हा प्रश्न तुम्हाला इथं दिसतोय पहा. इथं सुरुवातीला आपण काय पाहिलं पहा, तुमच्या लक्षामध्ये येईल की ॲलिफॅटिक कीटोन्स असं म्हटलेलं आहे. ॲलिफॅटिक कीटोन्स म्हणजे इथं ॲलिफॅटिक कीटोन्स म्हणजे इथं ॲरोमॅटिक बेन्झीन रिंग असणार नाही. म्हणजे कीटोन्स म्हटलं की सर्वसाधारणपणे दिस इज द स्ट्रक्चरल फॉर्म्युला आपण म्हणूया किंवा कीटोन्स दे आर रिप्रेझेंटेड बाय द फॉर्म्युला आर सी डबल बॉन्ड ओ आर और आर डॅश. The C double bond O group is known as oxo or ketonic or carbonyl group. Here 2 alkyl groups are R dash called alkyl groups which may be same or different. हे आपल्या माहितीसाठी म्हणून तिथं लिहिणं आवश्यक आहे. So depending on the nature of alkyl groups attached to carbonyl group, that is the carbonyl carbon particularly, are called aliphatic ketones. So depending on this nature, they are classified as follows: simple or symmetrical ketones, and second mixed or unsymmetrical ketones. सिंपल और सिमेट्रिकल याचा अर्थ हा जो कार्बोनिल कार्बन असणारा आहे किंवा कार्बोनिल ग्रुप जो असणार आहे या 2 व्हॅलन्सीज, द 2 व्हॅलन्सीज ऑफ कार्बन
or carbonyl carbon must be satisfied by two same alkyl groups. म्हणजे in these compounds two same alkyl groups are attached to carbonyl carbon. For example, dimethyl ketone, two methyl groups which are identical are bonded to carbonyl carbon. Or second example, diethyl ketone, here two ethyl groups which are identical are bonded to carbonyl carbon. म्हणजे एवढं लिहिलं तर तुम्हाला इथं एक गुण मिळणारा आहे. आणि दुसरा गुण मिक्स्ड और अनसिमेट्रिकल कीटोन साठी असणार आहे. मिक्स्ड म्हणजे दोन किंवा त्यापेक्षा जास्त आपण म्हणूया. मिक्स्ड म्हणजे वेगळे, अनसिमेट्रिकल म्हणजे विच इज नॉट सिमेट्रिकल. म्हणजे कार्बन ऑक्सिजन डबल बॉन्ड मधून जर आपण प्लेन ऑफ सिमेट्री काढली तर बोथ हाफ्स ऑब्टेन मस्ट बी डिफरंट और सेम. हा यावरनं यांचं वर्गीकरण केलेलं आपल्याला पाहायला मिळेल. So in mixed or unsymmetrical ketones, two different alkyl groups are bonded or attached to carbonyl carbon. For example, ethyl methyl ketone, and second here two different alkyl groups. One is a methyl and second is a C3H1, that is CH2CH2CH3. N propyl group is attached. So name of this structure is a methyl N propyl ketone. and this is ethyl methyl ketone. म्हणजे एवढं लिहिलं तर तुम्हाला एक गुण पूर्ण मिळणारा आहे. म्हणजे डिस्क्रिप्शन आणि एक्झाम्पल या, कारण म्हणतानाच त्यांनी म्हटलेलं आहे वर्गीकरण विथ एक्झाम्पल सांगणं अपेक्षित असणार आहे. हा 2 गुणांचा प्रश्न असणारा आहे. सेकंड क्वेश्चन टू यू, दॅट इज व्हॉट इज द ऍक्शन ऑफ ग्रिग्नार्ड रिएजंट ऑन बेन्झोनाइट्राइल. पेज 261 वर हा कंटेंट तुम्हाला पाहायला मिळेल ज्यावर प्रश्न विचारलेला आहे. Benzonitrile, this is the structure. C triple bond N, that is a nitrile or cyanide group is bonded to benzene ring. So name is a benzonitrile. And here general term is used, Grignard reagent. म्हणजे इथं Grignard reagent आपण म्हणतो RMgX. मग काय वेळेस बेन्झीन रिंगला पण आपण MgBr जोडला तर तो पण Grignard reagent तयार होऊ शकतो. म्हणजे इथं आपण एरोमॅटिक केटोन्स तयार करणार आहोत का ॲलिफॅटिक केटोन्स का कोणते हे आपल्याला किंवा ऍसिड काय तयार करतोय हे माहित पाहिजे. परंतु ग्रिग्नार्ड रिएजंट असल्यामुळे इथं RMgX आपण मिथाइल मॅग्नेशियम ब्रोमाइड घेतलंय. दिस रिएक्शन इज अ कॅरिड आउट इन द प्रेझन्स ऑफ सॉल्व्हंट ड्राय इथर. आता इथं तुम्हाला माहिती आहे की हा जो मिथाइल ग्रुप असणारा आहे यावर निगेटिव्ह चार्ज येतो आणि Mg वर पॉझिटिव्ह चार्ज येतो. इकडं नायट्रोजन कॅरीज निगेटिव्ह अँड कार्बन कॅरीज पॉझिटिव्ह चार्ज. त्यामुळे मिथाइल ग्रुप गेट्स अटॅच टू दिस निगेटिव्हली चार्ज कार्बन अँड MgBr गेट्स अटॅच टू नायट्रोजन. सो देर इज अ फॉर्मेशन ऑफ कॉम्प्लेक्स ऑर अन इंटरमिजिएट. द इंटरमिजिएट सो फॉर्म इज हायड्रोलाइज्ड बाय dilute mineral acids. So this on hydrolysis gives the acetophenone. आता इथं लक्षात येईल तुमच्या की इथं NMgBr जो असणार आहे याचा, कारण इथं डबल बॉन्ड जो असणार आहे तो ब्रेक जरी झाला तर इथं ऑक्सिजन त्याला जोडला जातो, कारण 2 व्हॅलन्सीज ऑक्सिजनच्या असणार आहेत, 2 व्हॅलन्सी इथं कार्बनच्या असणाऱ्या आहेत. त्या सॅटिस्फाय केल्या जातील ऑक्सिजनना आणि अमोनिया तयार होईल आणि हा OHMgBr. म्हणजे इथं साधारणतः 2 moles ऑफ वॉटर आर रिक्वायर्ड फॉर हायड्रोलिसिस ऑफ मॅग्नेशियम कॉम्प्लेक्स टू ॲसिटोफिनोन और मिथाइल फिनाइल कीटोन हे पण त्याचं नाव असणार आहे. म्हणजे एक एक मार्क. ऍक्च्युअली ऑर्गॅनिक केमिस्ट्री मध्ये यू हॅव टू राईट द कम्प्लीट रिएक्शन्स विथ कंडिशन्स अलॉंग विथ द नेम्स ऑफ रिएक्टंट्स, रिएजंट, कॅटलिस्ट और प्रोडक्ट्स वगैरे जे काय अपेक्षित असणार आहे ते लिहिलं तर डिस्क्रिप्शन लिहिताना तुम्हाला फारशी अडचण येणार नाही, कारण वेटेज इज गिवन टू ए कम्प्लिटली बॅलन्स्ड केमिकल रिएक्शन आणि त्यामुळं विथ कंडिशन्स असणं आवश्यक आहे, नाहीतर गुण कमी होऊ शकतात. म्हणजे इतकं लिहिलं तर तुम्हाला एक एक मार्क म्हणजे 2 मार्क टोटल इथं मिळू शकतात. क्वेश्चन थर्ड, कार्बॉक्सिलिक ऍसिड्स हॅव हायर बॉइलिंग पॉइंट्स दॅन दोज ऑफ ethers. Give reason. पेज 265 and 266. हा खूप छान प्रश्न आहे, थिअरॉटिकल आहे, परंतु काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर ते सगळीकडे तुम्ही त्या पद्धतीने अप्लाय करू शकता. मग ते कोणत्याही पार्टशी रिलेटेड असेल
माहित पाहिजे. इथं कार्बॉक्सिलिक ऍसिड्स अँड इथर्स असं म्हटलंय, त्यामुळं बेसिकली यू मस्ट नो व्हॉट इज द स्ट्रक्चरल डिफरन्स बिटवीन दिस टू कंपाऊंड्स. म्हणजे इथं कार्बॉक्सिलिक ऍसिड RC डबल बॉन्ड OH आणि इथर्स हे आपण इथं काढलेले आहेत. एवढ्यासाठी काढलेले आहेत की इथं OH ग्रुप इज अ किंवा OH बॉन्ड इज अ पोलर बॉन्ड. कारण हायड्रोजन जो असणार आहे तो इट अक्वायर्स पार्शल पॉझिटिव्ह चार्ज अँड ऑक्सिजन अक्वायर्स पार्शल निगेटिव्ह चार्ज. आणि ऑक्सिजन कडे प्रत्येक इच ऑक्सिजन ॲटम हॅज 2 लोन पेअर्स. इथं कार्बन ऑक्सिजन कार्बन linkage is known as ethyl linkage, which is the most stable, and here also oxygen has a 2 lone pairs. आता इथं प्रश्न असा आहे की जर OH bond is a polar in nature, so this carboxylic acid can form intermolecular hydrogen bond with other carboxylic acid molecule, किंवा पाण्याबरोबर पण तो तयार करू शकतो. परंतु इथरच्या बाबतीमध्ये देर इज नो OH बॉन्ड. इट हॅज ऑक्सिजन हॅव्हिंग 2 लोन पेअर्स, सो इट कॅन रेडिली ऍक्सेप्ट हायड्रोजन फ्रॉम अदर. म्हणजे ती लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन जे असणारे आहे ते हायड्रोजन ऍक्सेप्ट करण्यासाठी असणारे आहे. सो इट कॅन ऑल्सो फॉर्म हायड्रोजन बॉन्ड विथ अदर कंपाऊंड्स. म्हणजे सेम कंपाऊंड बरोबर किंवा इंटर मॉलिक्युलर हायड्रोजन बॉन्डिंग त्यामध्ये पाहायला मिळत नाही. त्याचं कारण OH बॉन्ड त्याच्यामध्ये नाही. हे माहित पाहिजे. म्हणजे बेसिक स्ट्रक्चरल डिफरन्स काय आहे तो कळाल्यानंतर बाकीच्या गोष्टी सोप्या होत जातात. बॉइलिंग पॉइंट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द मोलर मास. म्हणजे मोलर मास जर वाढत असेल तर बॉइलिंग पॉइंट देखील वाढतो, हे तुम्हाला माहित असणार आहे. It can also be explained, that is the boiling point can also be explained on the basis of hydrogen bond. म्हणजे हे लिखाण अपेक्षित आहे. आता पहा, कार्बॉक्सिलिक ऍसिडच्या बाबतीमध्ये ऍक्च्युअली व्हॉट हॅपन्स इन लिक्विड फेज मीन्स देर इज नो a single drop of water molecule, anhydrous form. Carboxylic acids form a dimer by hydrogen bonding of acidic hydrogen of one carboxylic acid and the carbonyl oxygen of another. म्हणजे इथं एक RC डबल बॉन्ड OH आणि RC डबल बॉन्ड OH आपण असं 2 स्ट्रक्चर्स घेतलेत. प्रत्येकामध्ये OH बॉन्ड हा पोलर आहे, परंतु इथं OH मधला जो H असणार आहे इट इज ऍसिडिक हायड्रोजन. ऍसिडिक हायड्रोजन याचा अर्थ तुम्हाला माहित असणं अपेक्षित आहे. कार्बोनिल ऑक्सिजन म्हणजे C डबल बॉन्ड O. हा जो ऑक्सिजन आहे ऑक्सिजन याच्या बरोबर हे डॉटेड लाईन जी दिसते विच इंडिकेट्स द वीक अट्रॅक्टिव्ह फोर्स बिटवीन अपोजिटली चार्जड, म्हणजे पॉझिटिव्हली चार्ज हायड्रोजन अँड निगेटिव्हली चार्ज ऑक्सिजन. सो दिस इज नथिंग बट हायड्रोजन बॉन्ड. म्हणजे हायड्रोजन बॉन्ड हे 2 मॉलिक्युल्स व्हाया हायड्रोजन जोडलेले आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे इथं मॉलिक्युलर असोसिएशन पाहायला मिळतं. ड्यू टू असोसिएशन मग काय होतं, असे अनेक मॉलिक्युल्स एकत्र जमतात आणि त्यामुळे ते सेपरेट करण्यासाठी इट रिक्वायर्स अ हाय टेम्परेचर अँड हाय टेम्परेचर इंडिकेट्स द हाय बॉइलिंग पॉइंट्स. सो ड्यू टू फॉर्मेशन ऑफ डायमर this double the size of the molecule, resulting in an increase in intermolecular van der Waals forces, so which results in increase in boiling point. म्हणजे इथं इंटरमॉलिक्युलर व्हॅन डर वाल्स फोर्स ऑफ अट्रॅक्शन वाढतो, मॉलिक्युलची संख्या वाढते आणि त्यामुळं प्रत्येक मॉलिक्युल सेपरेट करण्यासाठी म्हणजे हायड्रोजन बॉन्ड ब्रेक करण्यासाठी यू हॅव टू सप्लाय मोर और ॲडिशनल एनर्जी. But in case of ethers, no intermolecular hydrogen bonding is observed. So weak van der Waals forces of attractions are observed. So therefore, carboxylic acids have higher boiling point than the ethers of comparable masses. For example, acetic acid molecular mass 60, but its boiling point is 391 Kelvin. Methyl ethyl ether molecular mass is 60, but its boiling point is 281 Kelvin. So both compounds, they are having different functional groups, but they are having same or comparable mass,
but both differ in their boiling points. The reason just we have discussed. म्हणजे हे इतकं डिस्कशन किंवा लिखाण हे अपेक्षित 2 मार्कासाठी असणार आहे. नाउ क्वेश्चन 4. हियर कन्वर्ट A carboxylic acid to acid amide, page 278. B acid chloride to acid amide. हे पेज नंबर फक्त जस्ट फॉर युअर इन्फॉर्मेशन. हे परीक्षेमध्ये असे पेज नंबर दिले जाणार नाहीत. हे तुम्हाला माहित असावं अभ्यास करताना, म्हणून पेज नंबरचा आपण उल्लेख केलेला आहे. इथं फर्स्ट कन्वर्जन आहे कार्बोक्सिलिक ऍसिड टू ऍसिड अमाइड, म्हणजे कार्बोक्सिलिक ऍसिड टू ऍसिड अमाइड. इथं कन्वर्जन ज्यावेळेला आपण म्हणतो त्यावेळेस देयर इज अ नो नीड टू राईट द डिस्क्रिप्शन ऑफ केमिकल रिएक्शन. गरज नाही, बट यू हॅव टू राईट द 100% केमिकली बॅलन्स्ड इक्वेशन. ते खूप महत्वाचं असणार आहे. म्हणजे RCOH कार्बोक्सिलिक ऍसिड दॅट इज द जनरल फॉर्म असणार आहे अमोनिया. अमोनियाच्या बाबतीमध्ये तुम्हाला माहित आहे नायट्रोजन हॅज एक्स्ट्रा लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. And this H of OH of carboxylic acid is acidic in nature, means it acquires a partial positive charge. म्हणजे it is electron deficient species, nitrogen is a electron rich. आणि त्यामुळे it can donate a lone pair of electron to hydrogen. So there is a formation of ammonium carboxylate, that is the salt. म्हणजे हा H इकडे जोडला जाईल आणि त्यामुळे NH4+ आयन तयार होऊ शकतो. हा इंटरमिजिएट तयार होतो. सो दिस अमोनियम कार्बोक्सिलेट दॅट इज द सॉल्ट सो फॉर्म ऑन स्ट्रॉंग हीटिंग. स्ट्रॉंग हीटिंग केल्यानंतर देर इज अ लॉस ऑफ ए मॉलिक्यूल ऑफ वॉटर फ्रॉम दिस. एवढ्यातून एक पाण्याचा मॉलिक्यूल तो रिमूव्ह होईल अँड देर इज अ फॉर्मेशन ऑफ ऍसिड अमाइड हॅव्हिंग द फॉर्म्युला RCONH2. म्हणजे या पद्धतीची ही रिएक्शन असणार आहे, बट इट इज फॉर 1 मार्क. लक्षात घ्या, म्हणजे एका मार्कासाठी एवढी रिएक्शन असणारी आहे, कारण इथं इंटरमिजिएट तयार होतो. त्यामुळं काळजी घ्या, इथं खूप महत्वाची रिएक्शन आहे आणि लिखाण करताना तुम्हाला काळजी घ्यावी लागणारी आहे. सेकंड कन्वर्जन ऍसिड क्लोराइड टू ऍसिड अमाइड. ऍसिड क्लोराइड RCOCl plus NH3. So acid chloride reacts with ammonia to give acid amide. So acid amides can be prepared by reacting acid chlorides with ammonia. म्हणजे पुन्हा इथं तुमच्या लक्षात येईल की H of ammonia combines with Cl to form HCl and there is a formation of main product that is the acid amide. म्हणजे या रिएक्शनचं तुम्ही डिस्क्रिप्शन एका ओळीत पूर्ण रिएक्शन माहित असेल तर लिखाण करताना अडचण येणार नाही. परंतु रिएक्शन ही अतिशय काळजीपूर्वक बॅलन्स्ड आहे का, कंडिशन सगळ्या आहेत का, ह्या जर गोष्टी लिहिल्या तर यू विल गेट फुल क्रेडिट. म्हणजे इथं हे 2 मार्काला 2 कन्वर्जन्स असणारे आहेत. नेक्स्ट, एक्सप्लेन कॅनिझरो रिएक्शन विथ एक्झाम्पल, पेज 273 फॉर 2 मार्क्स. इथं रिएक्शन मध्ये काय अपेक्षित असणार आहे, सो हॅज टू गेट 2 मार्क्स. इट इज गिवन बाय, मीन्स दिस रिएक्शन इज गिवन बाय नॉन इनोलायझेबल अल्डिहाइड्स. हे खूप महत्वाचे टर्म आहे. नॉन इनोलायझेबल मीन्स अल्डिहाइड्स विच आर हॅव्हिंग नो अल्फा हायड्रोजन. आता अल्फा हायड्रोजन म्हणजे काय, तर फॉर एक्झाम्पल यू टेक फॉर्माल्डिहाइड अँड दिस इज द कार्बोनिल ग्रुप. Oxygen is called carbonyl oxygen, carbon is called carbonyl carbon. In this case, carbonyl carbon is not attached to any carbon, they are attached to hydrogen. आणि त्यामुळे there is no alpha carbon and means there is no alpha hydrogen. Such aldehyde is called a non-enolizable aldehyde. Now you take another example, benzaldehyde. This is the CHO group which is directly attached to aromatic ring, that is the benzene. So this carbon of benzene, which to which aldehyde group is attached, is a alpha carbon atom, but it is not attached to any hydrogen, that is alpha hydrogen. So this is an example of non-enolizable aldehyde, but it is aromatic aldehyde. So Cannizaro's reaction, formaldehyde and benzaldehyde undergoes Cannizzaro or give Cannizzaro reaction. आता या रिएक्शनचं वैशिष्ट्य तुम्हाला माहित असणं अपेक्षित आहे. एक आपण पाहिलं की ज्या अल्डिहाइड मध्ये
अल्फा हायड्रोजन नाही ते कॅनिझरो रिॲक्शन दाखवतात. अल्डिहाइड्स जे आपण त्या रिॲक्शन मध्ये वापरणार आहोत, आयदर फॉर्माल्डिहाइड और बेन्झाल्डिहाइड, दे अंडरगो सेल्फ ऑक्सिडेशन रिडक्शन रिॲक्शन. म्हणजे फॉर्माल्डिहाइड वापरला तर इट अंडरगोज ऑक्सिडेशन एज वेल एज रिडक्शन. तुम्ही फक्त बेन्झाल्डिहाइड जर घेतला तर बेन्झाल्डिहाइड हा एकच मॉलिक्यूल ऑक्सिडेशन मध्ये पण भाग घेतो आणि तो रिडक्शन मध्ये पण भाग घेतो. पण ज्यावेळी मिक्स घेतला असेल त्यावेळी मात्र लक्षात ठेवायचं की जर फॉर्माल्डिहाइड आणि बेन्झाल्डिहाइड असेल, जर विचारलं असेल कुठं, तर फॉर्माल्डिहाइडचं ऑक्सिडेशन होतं, हे लक्षातच ठेवायचं. सेकंड काय म्हटलंय, द रिॲक्शन टेक्स प्लेस इन द प्रेझन्स ऑफ कॉन्सन्ट्रेटेड अल्कली और 50% अल्कली, जनरली KOH or NaOH is used. This reaction is an example of disproportionation reaction. म्हणजे सेल्फ इथं ऑक्सिडेशन स्टेट ही बदललेली आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळं डिस्प्रपोर्शनेशन रिॲक्शनचं ते एक्झाम्पल असणार आहे. इथं पहा, फॉर एक्झाम्पल टेक 2 फॉर्म. इथं मुद्दाम तुमच्या माहितीसाठी म्हणून 2 वेगळे फॉर्माल्डिहाइड्स आपण लिहिलेले आहेत. म्हणजे ट्वाइस ऑफ फॉर्माल्डिहाइड लिहिलं तर चालेल किंवा असे लिहिलं तर चालतील, प्लस NaOH कॉन्सन्ट्रेटेड और 50% NaOH. ॲरोवर स्ट्रॉंग हिटिंग आहे आणि इथं फॉर्माल्डिहाइड जो असणार आहे, 1 molecule of formaldehyde or aldehyde undergoes reduction to give methanol or methyl alcohol, and second molecule of formaldehyde is oxidized to formic acid, but acid so formed, that is the formic acid, is neutralized by alkali to form sodium formate. म्हणजे सॉल्ट इथं तयार होतो. म्हणजे दिस इज द कंप्लीट रिॲक्शन असणारी आहे. म्हणजे HCH2 दॅट इज द मिथाइल अल्कोहोल मिथॅनॉल हे रिडक्शन नंतर तयार होतं. इतकं 2